नागपूरली राणा फोंडारा मी हॉस्पिटलमध्ये आलो होतो. हं, देशमुख हॉस्पिटलमध्ये आलो होतो. हं. तिथे आज संप आहे जाऊ आपण. आम्ही इथून पाठी निघालो. कणकवलीमध्ये नागवेकर हॉस्पिटलची तोडफोड झाल्यानंतर सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील डॉक्टरांनी आज 1 दिवसाचा संप असल्याचे सांगितलेलं आहे आणि निषेध व्यक्त करत आहेत. आपण बघितलं त्याच अनुषंगाने कणकवली जर परिस्थिती बघितली तर आपण कणकवली उपजिल्हा रुग्णालयात आहोत. या कणकवलीच्या उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांनी जे कणकवलीच्या आजूबाजूच्या गावातील जे रुग्ण आहेत ते सध्या कणकवली या उपजिल्हा रुग्णालयात दाखल होत आहेत. आपण गर्दी देखील पाहतो आहोत. बाह्य रुग्ण नोंदणी तपासणी जो विभाग आहे या ठिकाणी आपण बघतोय की ही रांग लागलेली आहे. पद्धतीने काही जे रुग्णाचे नातेवाईक आहेत ते वाट बघत आहेत, नंबर लागेल कधी आणि आपण जे केस पेपर आहे तो घेऊन डॉक्टरांकडे तपासणीसाठी कधी जाऊ याची देखील वाट बघत आहेत. कारण आता बघतोय तर आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे आहेत त्या संप असल्यामुळे काही ठिकाणी म्हणजे हा उपजिल्हा रुग्णालयाचा आधार हा रुग्णांना घ्यावा लागतो आहे. आपण काही रुग्ण आहेत, काय सांगाल किती वेळ तुम्ही रांगेत उभे आहात? अर्धा तास झाला. काय सांगताय? होय, कधी आलाय, किती वेळ रांगेत तुम्ही उभे आहात? अर्धा तास झालाय. कशासाठी उभे आहात? डॉक्टर तपासण्यासाठी. काही जण तपासण्यासाठी आहेत, पण ही जी आहे ती बाह्य रुग्ण नोंदणी विभाग आहे. काका किती वेळ रांगेत उभे आहात आणि किती वेळ लागतो? 15 मिनिटापूर्वी तिथे केस पेपरसाठी होतो. त्यानंतर आता पुन्हा जी पुढची प्रोसिजर काय त्यांची असते त्या प्रोसिजरला आहोत. तर त्याला किती वेळ लागेल काय सांगता येणार नाही. ते साधं शुगर तपासणीचं फक्त होतं. ते आता पुन्हा तो केस पेपर मिळाल्यानंतर आपण 19 नंबरला जाणार. म्हणजे बराच वेळ लागतो आपल्याला. खाजगी रुग्णालय त्यांना गव्हर्नमेंटमध्ये जर सोय नसली तर खाजगी रुग्णालयात लोक जातात. आता गोरगरिबांसाठी काय इथे हेच नाही, उपचारच नाही त्याच्यावर. म्हणण्यासारखे डॉक्टर नाही, वेळोवेळी लोक गोरगरीब काय करणार अशावेळी. खूप म्हणजे लोकांना एवढी गरज होती की हॉस्पिटलमध्ये यायचं म्हणजे पण टेन्शन येतं. कारण जे नवीन डॉक्टर आहेत ते काही उपचार करतात. आता माझ्या वेळी पण झालेलं आहे. मी ते आलेली माझ्या म्हणजे छातीत दुखायचं म्हणून फॅसिलिटीमध्ये बदलले. अटॅक म्हणून सांगितलं, इसीजी प्रॉब्लेम सांगितला. तिथं ओरोसला गेली, ओरोसला पण काय नाही बोलले. तिथं बांबोळी गेले आणि बांबोळीसारख्या ठिकाणी आम्ही दर आठवड्याला 15 आम्ही बांबोळीला जातो. म्हणजे मिस्टरांचं ऑपरेशन झालं, आम्ही माती पण बांबोळीलाच झाली. इथे सोय नसल्यामुळे एवढे लांब जावं लागतं आम्हाला. तिथे एवढ्या नर्स वगैरे सगळ्या डॉक्टर सगळे चांगले बोलतात किंवा चांगले ट्रीटमेंट देतात तिथे. आणि आपल्या गव्हर्नमेंटच्या इथे आपल्या जवळ असून पण त्याचा आम्हाला उपयोग होत नाही. नाव काय? माझी मी 4 वर्ष कोरोनापासून मिस्टरांना घेऊन बांबोळीला दर 15 आम्ही जातो. त्याच्याशिवाय आयुष हॉस्पिटल म्हणून आहे पेडण्याला, भार्गवला आयुर्वेदिक, तिथे पण खूप चांगली सोय आहे. तिथे पण आम्ही आता कमीत कमी दर 15-20 माणसं जातो तिथे पण. आपल्या सिंधुदुर्गात असं एकही हॉस्पिटल नाही की बाबा गोरगरिबांना त्याचा फायदा होईल. तर त्याच्यामुळे त्यांना ते काहीतरी सोय करावी सरकारने, एवढंच म्हणणं आहे. आज खाजगी रुग्णालय बंद आहे, या रुग्णालयात आलाय, काय? आमच्या महिन्याच्या गोळ्या न्याव्या लागतात आणि सर्दी खोकल्याचा पण आजार आहे, कमरेचा आजार आहे. त्यामुळे गोळ्या घेणं आमचा कंपल्सरीच आहे. आज गर्दी आहे रुग्णालयात भरपूर अशीच असते हमेशा. गर्दीमध्ये लाईन लावून हातपाय आणि तिथं गर्दी आहे असं सांगतायत. आपण बघितलं तर आज सगळं खाजगी रुग्णालय बंद असल्यामुळे आता ह्या उपजिल्हा रुग्णालयाचा आधार हे आता सगळं रुग्ण घेताना आपल्याला दिसत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश मुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.